Hello students, we'll start the new topic of second chapter, reproduction in lower and higher animals. In last lecture we have seen spermatogenesis and oogenesis. Here we will see the fertilization, or it is also called as syngamy. In sexual reproduction, primarily involve formation and fusion of gametes, and fertilization is the later process. Fertilization means fusion of male gamete, haploid male gamete sperm with haploid female gamete egg, result in formation of diploid zygote, called as fertilization. Mechanism of fertilization involves number of events. One, ejaculation near about 3 to 3.5 ml of semen. Ejaculation means at one time eject how many content of semen, 3 to 3.5 ml of semen is ejaculated at one time into the, this is deposited into the vagina of female. One ejaculation consists of 200 to 300 millions of sperm, and when it is ejaculated in the vagina, they become liquefy because semen is coagulated. Here it is liquefying, means they convert into liquid and sperms become active and motile. In the female reproductive tract, the sperm become active and motile. Then first event is the movement of sperm towards the egg. Means when sperm ejaculated in the vagina, it is in the coagulated semen, then semen become liquefying and this sperms become active and they move towards the ampulla. From vagina, then uterus, and then fallopian tube, ampulla, because ampulla is the site of fertilization. Here fertilization takes place. Here egg is waiting for fertilization. So sperm passes this pathway, travel the pathway and reaches up to the ampulla. This movement of sperm towards the egg is not simple. Here the sperms get capacitation. What is meant by capacitation? Here there is a highly acidic condition and number of barriers are there, these infoldings of endometrium, acidic condition, all barriers broken and demotilize and destroy 50% of sperm. Means 50% sperm become killed in the female reproductive tract, only 50% sperm get capacitation. What is meant by capacitation? It is sexual maturity attained by sperm. Sexual maturity attained by sperm means it become more active, more motile. How it is possible? Here, this membrane of acrosome. This is a sperm structure, head. This is the middle piece and tail. Head having nucleus and this acrosome. This acrosome is covered by this membrane. Acrosome secrete a lytic enzyme which is help for penetrating the egg. So membrane become thin in the female reproductive tract. It occurs in near about 5 to 6 hours. When sperm lie in the female reproductive tract for 5 to 6 hours and it get capacitation, means it's this membrane become thin, acrosomal membrane become thin, means calcium ion enter into this acrosome or sperm and sperm become more active. This acrosomal membrane become thin and this calcium become enter into the sperm and this whiplashing movement of sperm become increases. Sperm whiplashing movement become increases. It become motile because of this process.
called as capacitation or sexual maturity attained in how many time? 5 to 6 hours. Here, number of things help to sperm reaches up to the ampulla. Here, the first is the prostaglandin, which activate the sperm, which motile the sperm. Vestibular secretion also enhance the motility of sperm. Means sperm become active because of prostaglandin and vestibular secretion. But its own motility, its own whiplashing movement of sperm, it reaches up to the ampulla by the speed of, or by, it swims by the speed of 1.5 to 3 millimeter per minute and reaches the ampulla. From vagina, it swims and reaches the ampulla by whiplashing movement. This is because of its own tail whiplashing movement, as well as these factor, vestibular secretion, prostaglandin helps, as well as this oxytocin of female reproductive tract contract this uterus and vagina towards the ampulla. This contraction also helpful for the movement of sperm towards the ampulla. म्हणजे स्वतः जो हा स्पर्म आहे याची ही टेल बीट होते, फ्लॅशिंग मुवमेंट होते, म्हणून हा इथे रीच होऊ शकतो वजायना टू ॲम्प्युला याच्या स्वतःच्या मुवमेंटमुळे. आणि त्याला परत ॲक्टिवेट करतं कोण कोण? प्रोस्टॅग्लँडिन त्याला ॲक्टिवेट करतो. नंतर दुसरा आहे सिक्रिशन, वेस्टिब्युलर एनहान्स करतात मोटिलिटी आणि स्पर्म्स मोटाईल होतो. त्याचं हे जे बाहेरचं मेम्ब्रेन आहे हे थीन होतं, कॅल्शियम आतमध्ये येतो, हा मोर ॲक्टिव्ह बनतो स्पर्म आणि हा स्विम करतो कितीच्या स्पीडने? 1.5 टू 3 मिलीमीटर पर मिनिट. आणि रीच होतो कुठपर्यंत? अप टू द एग ऑर अप टू द एम्प्युला. आफ्टर कॅपॅसिटेशन, समजा तो इथेच आहे अजून युटेरसमध्ये आहे, मग त्याने कॅपॅसिटेशन झालं त्याच्यामध्ये, म्हणजे हा मेम्ब्रेन थीन झाला, कॅल्शियम आत आलं, ह्या दोघांनी त्याला वेस्टिब्युलर सिक्रिशन, प्रोस्टॅग्लँडिन सगळ्यांनी ॲक्टिवेट केलं, ही मुवमेंट होते कॉन्ट्रॅक्शनची, उलटी मुवमेंट, रिव्हर्स पेरिस्टालसिस होत आहे, हे सगळं घडतं हे कॅपॅसिटेशन. आणि हे झाल्यानंतर, कॅपॅसिटेशन झालं या स्पर्मचं, तर विदिन अ 5 मिनिट्स आफ्टर कॅपॅसिटेशन, विदिन अ 5 मिनिट तो रीच होतो कुठपर्यंत? ॲम्प्युला. म्हणजे कॅपॅसिटेशन किती महत्त्वाचं आहे बघा. 5 to 6 hours त्याला राहावं लागतं हे सगळं होण्यासाठी. मेम्ब्रेन थीन व्हायचं, कॅल्शियम आत यायचं, ॲक्टिवेट व्हायचं. परंतु एकदा तो ॲक्टिवेट झाला की 5 मिनिटमध्ये तो कुठे रीच होतो? अप टू द ॲम्प्युला. स्पर्म्स व्हॅबल अप टू 24 to 48 hours. मीन्स स्पर्म व्हॅबल मीन्स लाईव्ह for 24 to 48 hours and ovum viability is 24 hours only. Second step is the sperm entry into the egg. Near about 200 to 400 million of sperms ejaculated in the female reproductive tract or vagina, but few hundred reaches the ampulla. Millions of get killed, they destroyed, only few hundred get reach up to the ampulla, but only one, only single sperm can enter or can fertilize the ovum. म्हणजे एवढे जरी 200 किंवा 400 मिलियन्स आतमध्ये आले, त्याच्यामधले फक्त किती रीच होतात ॲम्प्युलापर्यंत? इथपर्यंत फक्त काही हंड्रेड, आणि त्याच्यामधलाही एकच फक्त स्पर्ममध्ये एंट्री करू शकतो आणि एगला फर्टिलाइज करू शकतो. देन रिलीज ऑफ स्पर्म लायसिन. या ॲक्रोझोममध्ये नंबर ऑफ स्पर्म लायसिन्स आहेत. हा जो आतमध्ये हे रेड कलरचं स्ट्रक्चर, हे लायसिन आहे. हायड्रोलायटिक एन्झाईम्स आहेत, 3 प्रकारचे एन्झाईम्स सिक्रिट होतात, हॅलुरॉनिडेज, करोना पेनिट्रेटिंग एन्झाईम अँड ॲक्रोसिन. आता या प्रत्येकाचं काय काय फंक्शन आहे बघू आपण. एग हॅविंग 3 मेम्ब्रेन, व्हायटलाईन मेम्ब्रेन, झोना पेल्युसिडा अँड करोना रॅडिएटा. करोना रॅडिएटा सेल्युलर मेम्ब्रेन असतात, मेम्ब्रेना ग्रॅन्युलोजाच्या सेल्स इथे ग्लूड अटॅच झालेले असतात. कशाच्या सहाय्याने अटॅच होतात? त्या विथ द हेल्प ऑफ हॅलुरॉनिक ॲसिड. आणि हा जो हॅलुरॉनिडेज एन्झाईम आहे, याला डायजेस्ट करतो या ॲसिडला, मग ह्या सेल्स लूज होतात, हा
डायजेस्ट करतात या सेल्सला, कोरोना पेनिट्रेटिंग एन्झाइम्स या सेल्सला काय करतात, डायजेस्ट करतात. स्पर्म कुठपर्यंत रीच होतो? अप टू द झोना पेल्युसिडा. झोना पेल्युसिडा हॅव फर्टिलायझिंग रिसेप्टर प्रोटीन्स. दिस इज द व्हिटलाइन मेम्ब्रेन अँड दिस इज द झोना पेल्युसिडा. ऑन द झोना पेल्युसिडा देर इज अ फर्टिलायझिंग रिसेप्टर प्रोटीन ZP3 अँड ZP2. ZP2 अँड ZP3, दीज आर दी टू टाईप ऑफ रिसेप्टर प्रोटीन, फर्टिलायझिंग रिसेप्टर प्रोटीन विच इज ऑन दी झोना पेल्युसिडा. म्हणजे स्पेशल टाईपचे रिसेप्टर्स आहेत या झोना पेल्युसिडावर, आणि याच्यावर साईट्स आहेत, बाइंडिंग साईट्स आहेत, इथे स्पर्म बाइंड होऊ शकतो. या स्पर्मलाही, या स्पर्मच्या हेडलाही इथे एक स्पेशल टाईपचा अँटी फर्टिलायझिन असतो. जो अँटी फर्टिलायझिन म्हणजे काय, ॲसिड प्रोटीन आहे. म्हणजे स्पर्मच्या बाहेरून ॲसिड प्रोटीन आहे, तर या एगच्या बाहेरून, झोना पेल्युसिडाच्या बाहेरून अँटी फर्टिलायझिन रिसेप्टर प्रोटीन्स आहेत. रिसेप्टर प्रोटीन आणि हा ॲसिड प्रोटीन दोघं एकमेकाशी अटॅच होतात. म्हणजे फर्टिलायझिन आणि हा अँटी फर्टिलायझिन एकमेकाशी रिॲक्ट होतात, बाइंड होतात. And this is called as fertilizing anti-fertilizing reaction. ही जी रिॲक्शन, ही हायली स्पेसिस स्पेसिफिक असते. म्हणजे स्पेसिस स्पेसिफिक म्हणजे ह्युमनचा स्पर्म ह्युमनच्याच एगला अटॅच होऊ शकतो, या रिसेप्टरला तो बाइंड होऊ शकतो. दुसऱ्या ॲनिमलचं, दुसऱ्या मॅमलचं स्पर्म इथे बाइंड होऊ शकत नाही. दिस रिॲक्शन, फर्टिलायझिंग अँटी फर्टिलायझिंग रिॲक्शन इज हायली स्पेसिस स्पेसिफिक. ॲक्रोझोम सिक्रिट थर्ड टाईप ऑफ एन्झाइम. दिस इज द ॲक्रोसिन ऑर झोना लायसिन. इट सिक्रिट थर्ड टाईप ऑफ एन्झाइम. फर्स्ट इज द हॅलुरॉनिडेज अँड कोरोना पेनिट्रेटा विच डिझॉल्व दिस कोरोना रॅडिएटा मेम्ब्रेन. Then this acrosin, which is also called as zona lysin, means it digests the zona pellucida. Kashala digest karto ha zona pellucida la. And then this, when this zona pellucida digest, the sperm touch the vitelline membrane, it form a cone shaped structure. This cone shaped structure called as receptor cone. ओहमची रिॲक्शन होते. याला हा स्पर्म अटॅच झाल्यावर ओहम त्याला रिॲक्ट करतो, रिस्पॉन्ड करतो. याला हा इथे टच झाल्यावर बरोबर ओहममध्ये एक कोन शेप्ड स्ट्रक्चर तयार होतो, त्रिकोणी आकाराचं स्ट्रक्चर तयार होतो. दिस इज कॉल्ड रिसेप्शन कोन ऑर फर्टिलायझेशन कोन. या कोनला हा स्पर्म अटॅच होतो आणि इथे वीक वेव ऑफ डीपोलरायझेशन तयार होतात, ज्याच्यामुळे दोघांचे प्लाझ्मा मेम्ब्रेन डिझॉल्व्ह होतात. या पॉईंटला, इथे या कोनच्या पॉईंटला दोघांचे मेम्ब्रेन एकमेकांना टच झाले. जे स्पर्मचं मेम्ब्रेन या एगच्या मेम्ब्रेनला टच झालं, एगने रिस्पॉन्ड दिला, एगने कोन शेप्ड स्ट्रक्चर तयार केलं, कॉल्ड ॲज रिसेप्शन कोन ऑर फर्टिलायझेशन कोन. आणि इथे वीक वेव्स तयार झाल्या डीपोलरायझेशनच्या, ज्याच्यामुळे दोघांचे मेम्ब्रेन डिझॉल्व्ह झाले. डिझॉल्व्ह झाले म्हणजेच कट झाला. आणि हे होतावेळेस, ही रिॲक्शन होतावेळेस दुसरी पण रिॲक्शन होते. हा जो ओहम आहे आतमधला, तो सेकंडरी ओसाइटच असतो आत्तापर्यंत. आता तो सेकंड मिओटिक डिव्हिजन कम्प्लीट करतो, म्हणजे ॲक्टिवेशन ऑफ ओहम. ओहम ॲक्टिवेट होतो, हा सेकंड मिओटिक डिव्हिजन कम्प्लीट करतो, सेकंड पोलार बॉडी तयार होते. आपण ऊजनायसिसमध्ये पाहिलेलं आहे, मेटाफेस सेकंडला अरेस्ट होते डिव्हिजन, ती इथे रिझ्यूम होते आणि सेकंड मिओटिक डिव्हिजन कम्प्लीट होते. आता मॅच्युअर ओहम, ओहम तयार झाले इथे टच झाल्याबरोबर, स्पर्म इथे टच झाल्याबरोबर आतमध्ये चेंज होतो ओहममध्ये. ओहमची जी मेटाफेस सेकंडला अरेस्ट झालेली फेज आहे, ती इथे रिझ्यूम होते आणि कम्प्लीट होतं मिओसिस. सेकंड पोलार बॉडी तयार होते, ओहम तयार होतो. याला म्हणायचं ॲक्टिवेशन ऑफ ओहम. आणखी एक इथे रिॲक्शन होते, ती म्हणजे या ओहममध्ये मेम्ब्रेनवर ॲक्शन होते. झोना पेल्युसिडावर हे रिसेप्टर्स आहेत, हे रिसेप्टर आता काय होतात, डीॲक्टिवेट होतात. इथे स्पर्मची एंट्री झाली आतमध्ये, स्पर्मचा हा न्यूक्लियस आणि सेंट्रिओल डिझॉल्व्ह झाल्यामुळे हा डिझॉल्व्ह झाला. इथे सेंट्रिओल आणि न्यूक्लियस आत आले, हा टेल आणि मिडल पीस बाहेरच राहिला. स्पर्मची एंट्री झाल्याबरोबर हा जो बाहेरचे आणखी रिसेप्टर्स असतील, हे रिसेप्टर डीॲक्टिवेट केले जातात. आणि
जिथे ऊ प्लाजम असतात आतमध्ये, हा व्हायटेलाइन मेम्ब्रेन आहे याच्या आतमध्ये ऊ प्लाजम आहे. हे ऊ प्लाजम याचे परत दोन सायटोप्लाजम असतात, बाहेरचं एक्झोप्लाजम आतमधलं ऊ प्लाजम. तर या एक्झोप्लाजममध्ये ग्रॅन्युल्स आहेत, हे ग्रॅन्युल्स जाऊन इथे अटॅच होतात या मेम्ब्रेनला, व्हायटेलाइन मेम्ब्रेनला हे ग्रॅन्युल्स अटॅच होतात. कॉर्टिकल रिजनमधून निघाले आणि कुठे अटॅच झाले या मेम्ब्रेनला, कॉर्टिकल रिजनमधून निघाले ग्रॅन्युल्स आणि या व्हायटेलाइन मेम्ब्रेनला जाऊन अटॅच झाले आतून, आणि इथे एक स्पेस तयार होतो, एक स्पेशल स्पेस तयार होतो. या स्पेसला म्हणायचं पेरी व्हायटेलाइन स्पेस. आता हे जे मेम्ब्रेन इथे तयार झालं, ग्रॅन्युल्स अटॅच झाले, ते स्पेस तयार झाला, आणि हे मेम्ब्रेन जे तयार झालेलं म्हणायचं आता फर्टिलायझेशन मेम्ब्रेन, जो पॉलिस्पर्मी काय करतो, अवॉइड करतो. म्हणजे एका स्पर्मची एंट्री झालेली, आता दुसरा स्पर्म आतमध्ये येता कामा नये, डिप्लॉईड कंडिशन, परत ट्रिप्लॉईड होऊ नये म्हणून आणखी स्पर्म आतमध्ये येऊ नये म्हणून इथे काय तयार होतो, हा फर्टिलायझेशन मेम्ब्रेन. आणि लास्ट स्टेप आहे, थर्ड स्टेप, फ्युजन ऑफ स्पर्म अँड एग न्यूक्लियस. आता हा एगचा न्यूक्लियस डिझॉल्व झाला, काय काय आतमध्ये आला, सेंट्रिओल आत आला आणि न्यूक्लियस आतमध्ये आला, आणि मिडल पीस आणि टेल बाहेरच राहिला. आता हा आतमध्ये आलेला स्पर्मचा न्यूक्लियस आहे आणि हा सेंट्रिओल आहे, आणि हा एगचा न्यूक्लियस आहे स्वतःचा, तिची ही सेकंड पोलार बॉडी आहे. हे दोघं इथे फ्यूज झाले. आता इथे काय प्रोसेस होते, ही आतमध्ये आल्याबरोबर हा जो जर्मिनल आपण म्हणतो याला वेसिकल, हा राहिला नाही, आता तो स्वेल होतो. दोन्ही न्यूक्लियस स्वेल होतात आणि प्रो न्यूक्लियामध्ये कन्वर्ट होतात. म्हणजे बाहेरचं न्यूक्लियर मेम्ब्रेन डिझॉल्व झालं, क्रोमोझोम्स फ्री झाले, दोन्हीचे क्रोमोझोम एकत्र येतात, मिक्सिंग होतं दोघांच्या क्रोमोझोमचा, आणि पेअर होतात होमोलॉगस क्रोमोझोमच्या, आणि इथे डिप्लॉईड न्यूक्लियस तयार होतो. याला म्हणायचं सिंकॅरियॉन. दिस डिप्लॉईड न्यूक्लियस इज फॉर्म अँड दिस फर्टिलाइज्ड एग इज नाव कॉल्ड ॲज झायगोट. दिस इज द प्रोसेस ऑफ फर्टिलायझेशन ऑर इव्हेंट्स ऑफ फर्टिलायझेशन. थँक्यू.